आज स्थापित करते हैं। और आज हम सब लोग देश भर से यहाँ पर आए हुए हैं, कहाँ राजस्थान, कहाँ गुजरात, कहाँ असम, और जम्मू कश्मीर से भी लोग आए हैं, कहाँ उधर साउथ में जो है केरल से हमारे भाई लोग आए हैं, वो लोग भी जो है वहां पर इस प्रकार से कार्यक्रमों के माध्यम से अपने समाज को आगे बढ़ाने के लिए काम करेंगे। इसलिए यहाँ पर हम सब लोग जो है एक साथ आकर के यहाँ से एक चिंगारी प्रारंभ होकर के देश के कोने कोने में हम जनजाति भाई बहन को हम जो है कैसे सशक्त करके देश की संस्कृति परंपरा आस्था के साथ अपने जीवन जीते हुए आत्मनिर्भर होकर के, हमारे प्रधानमंत्री जी का मंत्र है आत्मनिर्भर करना, स्वावलंबी करना, जनजातियों को जो है आगे बढ़ाना, इसके साथ हम आगे जनजाति भाई बहन को आगे बढ़ा सकते हैं। निश्चित रूप से हमारे प्रधानमंत्री जी ने जिस प्रकार से जनजाति समाज के लिए जो है विकास के कार्यों को आगे बढ़ाया, हमारे जनजाति बहन जो है श्रीमती द्रौपदी मुर्मू जी को देश के सर्वोच्च स्थान पर स्थापित करके हम सब लोगों को सम्मान करने का काम किया है, हम सब लोगों के लिए गर्व की बात है। और वह जनजाति विकास के लिए ट्रेवल अफेयर्स मिनिस्ट्री के माध्यम से कई प्रकार के काम हो रहे हैं। नवोदय विद्यालय की तरह हमारे जनजाति भाई भी पढ़ लिख करके जो है अच्छा काम कर सकते हैं, ज्ञानी हो सकते हैं, इसलिए एकलव्य मॉडल रेसिडेंशियल स्कूल जैसा काम को प्रारंभ किया, यह जनमन योजनाएं प्रारंभ किया, और जो है धरती आबा आदर्श ग्राम विकास योजना उत्कर्ष योजना को भी प्रारंभ किया ताकि हर गांव में जो है विकास के काम जो है आगे बढ़ेंगे। मैं गोवा का कई ऐसे गांव में जंगलों के क्षेत्रों में माननीय डॉक्टर रमेश तवलकर जी के साथ में घूमा हूं, आज वो यहाँ पर दिखाई दे रहा है, गांव की सड़कें बन रहा है, गांव में जो बुनियादी विकास का काम पहुंच रहा है। हमारे गोवा सरकार के माननीय मंत्री जी भी यहाँ पर बैठे हैं, आप सारे लोगों ने इस गोवा के अंदर जो है विकास के कामों को आगे बढ़ाना। और सबसे बड़ी बात, ये देश आजाद हुआ उसके बाद यह जो है गोवा जो है आजाद हुआ, और उस समय जो है यहाँ ट्राइबल का स्टेटस नहीं था हमारा। उस समय के तत्कालीन प्रधानमंत्री श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जी ने इस राज्य में जनजातियों के लिए जनजाति स्टेटस देने का काम किया था, तब से यहाँ जनजाति है। इसके बाद उसी काम को आगे बढ़ाते हुए हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र भाई मोदी जी ने पॉलिटिकल रिजर्वेशन भी यहाँ होना चाहिए, इसीलिए प्रधानमंत्री जी ने गोवा में पॉलिटिकल रिजर्वेशन को भी देश के पार्लियामेंट से पास करके अब यहाँ पर इंप्लीमेंट करने के लिए वो सौंप दिया। ये चिंता पिछले दिनों में किसी ने नहीं किया था। आज हमारे देश के यशस्वी प्रधानमंत्री हम जनजातियों के लिए काम कर रहे हैं, उसी का फॉलोअप यहाँ गुजरात में भी हो रहा है, देश के कोने कोने में हो रहा है। इस बात को हम सब लोगों को जानना समझना और आत्मसात करते हुए हमको आगे इस देश के लिए काम करने के लिए सब मिलजुल करके सशक्त होकर के आगे बढ़े। इन्हीं बातों के साथ मैं अपनी वाणी को विराम देता हूँ। बहुत बहुत धन्यवाद। या लोकोत्सवात सहभागी जावपाक आयिल्ले, तशेंच या लोकोत्सवाचो आनंद लुटपा खातीर आयिल्ले आमचे म्हणजे जम्मू काश्मीर पासून केरळा पासून तसेच अन्य भागातले आले सगळे वेगवेगळ्या मोठ्या संख्येन उपस्थित आशिल्ले मोबाईल भावना भयणींनो, तुमच्या सगळ्यांच्या अवयवाचे स्वागत करतो। आदर्श संघाला जवळ 30 वर्षे झाली, म्हणजे 30 वर्षे म्हणजे 1995 साली आदर्श संघाची तशी रीतसर स्थापना झाली आणि या भागातले एकंदर समस्या एकंदर प्रश्न आहेत ना, त्या प्रश्नाशी संबंधित ज्या गोष्टी करता येईल करण्याची आवश्यकता आहे याचा विचार करून एक तरुणांचा संघ इथे उपस्थित झाला आणि त्यांनी 1995 साली आम्ही आदर्श संघाची स्थापना झाली आणि आज जो आपण इथे लोकोत्सव करतो, या लोकोत्सवाची सुरुवात 2000 साली झाली आणि या 2000 साली या संघात या लोकोत्सवाची स्थापना होत असताना आदर्श संघाचे 2-3 विषय आम्ही त्यावेळी म्हणजे आपली शक्ती आपली ताकद केवढीची होती आणि त्या ताकदीच्या नुसार आपण आपल्या संस्कृतीची कास सांभाळली पाहिजे
आपण आपल्या जे शिक्षणाचा प्रसार झाला पाहिजे, शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे आणि गावातली माणुसकी आपण जपली पाहिजे. या तीन चार विषयावर आपण काम करतो आणि हे करत असताना आपण एक एक तो धागा आणि पूर्णपणे परिपूर्ण करण्याच्या दिशेने वाटचाल आपण केली. तो म्हणजे आजचा जो लोकोत्सवाचा कल्पना आहे की आपले संस्कृतीची संवर्धन करणे आणि ती काळाची गरज का भासत होती. ज्यावेळेला आम्ही राज्याबाहेर शिकायला जात होतो, आपण कुणीही जरी राज्याबाहेर गेलो, एखाद्याशी जर आपली जर मैत्री जडली तर त्यावेळी तो एखादा माणूस म्हणत होता की गोवा म्हणजे एक वेगळ्या प्रकारची प्रतिमा जगातील लोकांमध्ये होती. गोवा म्हणजे गोवा म्हणजे दारूचा एक सैराचा रस्ता. दारू सगळीकडे दारू असते आणि गोव्यामध्ये सगळे दारू पिणारे असतात आणि त्यामुळे काजूच्या फेरीच्या संदर्भात एखादा मित्र आपल्याला भेटला तर त्याला तो सांगत होता की मुझे काजू के फेरी लेके आया क्या. म्हणजे त्याचं सगळ्यात पहिलं डिमांड असतात तो काजूच्या फेरीचे डिमांड असतालो. म्हणजे ताका दिसतालें हे अमृत आसा, ते अमृत आम्ही सगळ्याक पिवपाक जाय आणि आम्ही गोंयकार सगळे पितात. आणि त्यावेळी जर आम्ही सांगले की बाबा ते अमृत आम्ही घेना असे म्हणले जर जायत नाही जाल्यार तांकां पसंत नसलें, पसंत म्हणनाशिल्लें. त्यामुळे अशा प्रकारचे म्हणजे एक काजूची फेणी, दारू, मागीर कॅसिनो, बीच संस्कृती या संदर्भातले. आणि त्यामुळे कधी कधी एक संताप येत होता की असंच चालणार आहे का, असंच आपल्या गोव्याची प्रतिमा या संपूर्ण देशभर आहे का. त्यामुळे ती प्रतिमा पुसून टाकण्याच्या दृष्टिकोनाने आपण जो प्रयत्न केला, आपली असलेली सभ्यता. मी आत्ताच्या या घडीला सांगतो की माझ्याबरोबर राजकीय क्षेत्रात काम करणारा एकही कार्यकर्ता कुठल्या व्यसनाशी संबंधित नाही. आता एक सुद्धा कार्यकर्ता व्यसनाशी संबंधित नाही म्हणण्याचं धाडस मी करतो की हा सांगण्याचं धाडस आम्ही करतो. आणि त्याचं लक्षण करता की एकही कार्यकर्ता व्यसनातील नसेल तर ती सभ्यता, ती परंपरा जी आपल्याकडे आहे ती जगासमोर आपण कधी आणणार. की बीज संस्कृती बाकी सगळ्या ज्या गोष्टीचा विचार केला साधारणच्या 30% भागामध्ये आपली बीज संस्कृती. पुढे एक 70% जो भाग आहे आपला सभ्य आहे, सुशिक्षित आहे, गावात आजही माणुसकी आणि त्याच्या आधारावर चालणारी जी आपली थोर परंपरा ही देशासमोर आम्ही कधी आणणार असा प्रश्न आपल्यासमोर येत होता. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळे प्रयत्न सुरू झाले पाहिजे. आणि आज 25 वर्षानंतर की आम्हाला ही 25 वर्षाची परंपरा पुढे न्यायची आहे आणि त्याच्यातून हा एक आम्हाला निश्चित धोरण घेऊन आपण काम करायचं आहे की आपण जो देशभरातील लोक की आपल्या गोव्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो गोवा नसून आतला गोवा सभ्य, सुशिक्षित आणि सभ्य आणि सुसंस्कृत गोवा हा जगासमोर देशासमोर न्यायचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्याच म्हणजे हा हे सगळे प्रयत्न आहे. आणि ते प्रयत्न करत असताना आपण की मला वाटतं की पुढील साधारण आम्हाला 10 वर्ष लागली तरी चालेल आणि 20 वर्ष लागली तरी चालेल की आम्हाला तो संकल्प पूर्ण करायचा. म्हणजे आज 25 वर्ष झाली आणि केवळ काणकोणमध्येच नाही तर सांगली असेल तर केपी असेल, धारबांडा असेल, जो ग्रामीण भागातल्या जी आपली संस्कृती आहे ते थोर परंपरा आहे ते देशासमोर आणणे याचाच म्हणजे प्रयत्न आहे. आणि त्यामुळेच हा आमचा हट्टास आहे. त्यामुळे देशभरातल्या लोकांना आपण इथे बोलवतो. त्याचं कारण एवढंच आहे की आपण जो विचार करतो बघतो तो दोन गोवा नसून की या इथल्या गोव्याचा एक मेसेज आपण संपूर्ण देशभर दिला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आपण करतो. आणि त्या दृष्टिकोनातून आपली खाद्य संस्कृती असू दे, आपली पारंपरिक वैदिक प्रोसेस आहे, पारंपरिक आपली खेळ संस्कृती असेल की आपल्या पारंपरिक फोक बाकी या सगळ्या गोष्टी असतील त्या गोष्टींची त्याच पॉलिश पद्धतीने लोकांसमोर आणणे आमचा प्रयत्न आहे. आणि त्याच पण आपण सगळे प्रयत्न करतो. आणि त्या दृष्टिकोनातून आपण भारतीय दिदीसाने यांना आम्ही त्यांना इथं आपण नेहमी बोलून देतो एक वेळासाठी की तो प्रसार महाराष्ट्रामध्ये व्हावा. आपले समीरजी जे आपले भैया यहाँ झारखंड से आ रहे हैं, उनको भी हम और पिछले 5 साल से यहाँ से आ रहे हैं. हमारे संजय भैया उनको मध्य प्रदेश से बुलाया, बाकी सब तो केरला से, कन्याकुमारी से, यहाँ से आंध्र प्रदेश से सब लोगों को बुलाया. बिहार से हमारे निकी बहन को भी बुलाया कि इतने बहुत सारे लोग यहाँ से हर एक प्रदेश से यहाँ हुए आए हुए ये अच्छा मैसेज लेकर जाएंगे. यहाँ का आयोजन, यहाँ की परंपरा, यहाँ की संस्कृती के बारे में लेके जाएंगे. आणि मग दिसता ह्या पुराय आपला संदेश आमचा पूर्ण देशभर दिवपाक जाय. आणि त्याच नाट्य आसला आणि त्याच म्हणटा म्हाका सांगपाक आनंद जाता आज आयचे आमचे गेस्ट आसा की दिगंबर कामतजी आसात
ते त्या वेळाचे कला आणि सांस्कृतिक मंत्री आशिल्ले, ते मुख्यमंत्री आशिल्ले आणि त्या वेळाचे ताणें त्या वेळाची संकल्पना आमची ल्हान आशिल्ली, पण त्या वेळाचे भरभरून आमकां आर्थीक सहकार करतले. आज आमचें सरकार आसा, ह्या सरकाराक हांवूच आज आर्ट एंड कल्चर मंत्री जाल्लो आसा. आज त्यामुळे ही संस्कृती परत आमकां फुडें व्हरपाक जाय आनी त्याच प्रमाणे हांव संपूर्ण गोंय करता आमचे वेलविशर आमचे भाव आसा सगळ्यांक मागता की आमी सगळे त्या निठान जे आसा ही संस्कृती पावोवपाच्या खातीर काम करपाक जाय आनी त्यामुळे ह्या सगळ्याक उलोवप हांव तुमकां सगळ्यांक मारता आनी आमी सगळ्या फुडें घेवन वचया. आमकां घडयेक आनी 10 वर्स जालीं, आनी घडये 20 वर्स जालीं, पूण आमकां देशांत मोठे आसा न्ही गोंय सभीक सुशील आनी सुसंस्कृत गोंय आसा, एक चेहरा मोल आसा न्ही संपूर्ण जगा समोर हाडपाचो हो आमकां टार्गेट आसा. तो टार्गेट पुराय करपा खातीर आमी सगळें आव्हान करता आनी तुमी सगळे ह्या आव्हानाक आतां पर्यंत जें दिल्लें आसा हाज्या फुडें जें अशा अपेक्षा व्यक्त करून हांव 2 शब्द दिवं. गोमंतक टीव्ही खातीर काणकोणच्यान सोयर कोमरपंत.